तर मंडळी, आजचा व्हिडिओ बघून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल, कारण आज मी तुम्हाला ओळख करून देणार आहे एका इतिहासाची. मालवणचा रामगड किल्ला. तर आज आपण महाराजांच्या किल्ल्यांपैकी एक अशा किल्ल्यावर भेट देणार आहे जो इतिहासाच्या पानावर कुठेच नाही, आणि त्या किल्ल्याचं महत्त्वसुद्धा इतर किल्ल्याप्रमाणे खूप महत्त्वाचं आहे. आणि तो किल्ला म्हणजे मालवणचा रामगड किल्ला. आता मी रामगड या गावात आलो आहोत. तर इथून 10 मिनटावरती चालत वरती किल्ला आहे त्या बाजूला. आम्ही जेव्हा किल्ल्यामध्ये येत होतो तेव्हा रामगड बाजारपेठेत आमचे गावची लोक मिळाली. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की सामावून जा, आतमध्ये जीवादी वगैरे असतात. जीवादी म्हणून बघितली नाही कशी असते, पण बघूया आता. हा आहे किल्ला. तर चला भेट घेऊया. तर हा रामगड किल्ला बांधायचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे ह्याच्या मागून वाहणारी गड नदी. तर पूर्वीच्या काळामध्ये खाद्यपदार्थ, दारुगोळा हे मोठ्या प्रमाणामध्ये समुद्र आणि नद्यांद्वारे व्हायचे. तर त्या वाहतुकीवर लक्ष ठेवण्यासाठी म्हणून महाराजांनी हा किल्ला बांधला. याचे बांधकाम आणि ह्याची रचना ज्या प्रकारे केली आहे, हे आतील दगड हे कशा प्रकारे लावलेले आहेत. जस्ट इमॅजिन गाईज, व्हॉट अ वंडरफुल मिक्सचर ऑफ आर्किटेक्चर, इंजिनिअरिंग आणि आर्टवर्क. 1600 ते 1700च्या शतकातील हे काम एवढे शतकं होऊन गेली. फक्त दगड, कुठे रेती सिमेंट नाही, काही नाही, फक्त दगडावर बनवलेलं हे काम, तरी अजून जशी आहे तशीच आहे. आणि आपले आजचे कॉन्ट्रॅक्टर आज रस्ता बांधला नाही की पुढच्या पावसात गेलो आव्हान. किल्ल्यात आल्यावर एक गोष्ट अशी लक्षात येते की एवढ्या काळानंतरही जग इकडचं तिकडं झालं, लोकांच्या राहणीमानी बदलल्या, घर बनवण्याच्या पद्धती बनवल्या, पण या किल्ल्यात एक तुळस ही एक अशी वस्तू आहे जी आजच्या काळातही अशाच पद्धतीने बनवली भेटते, खास करून कोकणात. हे आहे 7 तोफा. माहितीनुसार इथे 21 तोफा होत्या. ह्या तोफा ज्या आहेत त्या निकामी करण्यात आल्या आहेत. निकामी करायची पद्धत म्हणजे जिथून दारुगोळा टाकून वात लावली जाते त्या ठिकाणी खिळा ठोकण्यात आले आहेत. हे असे तुम्ही सगळ्याच तोफांना बघाल. इथे पण कुठेतरी असेल, इथे आहे. जेणेकरून ह्या तोफांचा वापर केला जाऊ नये म्हणून या निकामी करण्यात आल्या आहेत. ह्या तोफांना नीट बघा, याचं लोखंड वगैरे, म्हणजे एवढी शतकं होऊन गेली तरी ह्या लोखंडाला गंज वगैरे पकडली नाही आहे. ऊन पाऊस एवढ्या वर्षाची खाऊन पण. आणि आजची परिस्थिती, पावसाळा येलो, जुनी छत्री काढली की त्यात घातल्याशिवाय ते उघडत नाही. आता एक तुळस अशी आहे जी तुम्ही अजून त्यात कधी बघितलीच नसाल. तर ती तुळस आहे ही. तुम्ही आता म्हणाल हे काय आहे, जंगल आहे, हे झाडवरती वाढलं आहे, पण तुम्हाला नीट दाखवतो. ही मोठी तुळस आहे. एवढी मोठी तुळस मी अजून त्यात कधी बघितली नव्हती. नीट बघा एवढी मोठी तुळस आहे. 7 ते 8 फूट हाईटची तुळस. आणि वरती थोडेसे झाडं वगैरे आली आहेत तिथे. हा आहे तिच्या पायऱ्या, हा त्याचा चौथरा खालचा, आणि ही वरती तुळस. बनवण्याचा स्ट्रक्चर जो आहे तोही तसाच आहे जसा इतरांच्या तुळशीसारखा असतो, आणि जिथे आधी तुळस बघितली तशी होती तसंही. तर मित्रांनो, हा आहे होळीचा दरवाजा. तर गाईज विचार करा कसे हे दगड लावले असतील. म्हणजे कोणत्याही गोष्टीचा सपोर्ट नाही आहे त्यांना, त्या दगडांना फक्त वरच्यावर लावले गेलेत.
म्हणजे खरंच म्हणजे त्या काळाच्या लोकांनी जे काम केलं असेल ना, खरंच त्यांना सल्यूट आहे. आणि ह्याचा आहे एंट्रन्स जो थोडासा कोसळला गेला इकडे. खूप अशी झाळकड झाली आहे एकदम. चालायचं म्हणजे विचार करावा लागतो आहे. दिसत पण काय नाही आहे खाली. आम्ही शोधत होतो बुरुज, ज्याच्यावर आम्ही विचार करतो चढून वरती तर तुम्हाला नदी दाखवली असती. पण प्रॉब्लेम असा आहे की तुम्ही बघताय साईडला पूर्ण जंगल आहे. आम्ही पण कशीबशी इथून वाट काढत आलो, काय समजतच नव्हतं. आणि इथून पुढे तर रस्ता संपला आणि खूप जंगल आहे पुढे. तर आता मी पुढे जात नाही आहे, पावसाचा टाईम आहे. खाली पायाखाली भरपूर झाडी झाली आहे. पायऱ्या खूप मोठ्या आहेत. तर आम्ही चढलो आहोत किल्ल्याच्या वरच्या बाजूला. तर जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की ह्या किल्ल्याची उभारणी गड नदीच्या होणाऱ्या प्रवासावर लक्ष ठेवणारी झाली होती. तर त्या जागेवर त्यापर्यंत पोचू शकलो नाही जंगल असल्यामुळे वगैरे. तर आपण इथे आहोत. तर तिथून ही गड नदी दिसते. तर विचार करा किती अद्भुत होता तेव्हाचा काळ की फक्त गड नदीच्या प्रवासावर लक्ष ठेवण्यासाठी ह्या किल्ल्याची उभारणी केली. आणि आताचा काळ एवढा फास्ट झाला आहे की CCTV लावला की काम संपलं. आणि इथे आल्यावर ह्या गोष्टींचा विचार करून अंगावर शहारे येतात. आजची आमची इथली पाहणी पूर्ण झाली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन असेल सबस्क्राईब करा. चला बाय.